जपानात एक दुर्मिळ घातक मांस खावपी बॅक्टेरियाचा संसर्ग वाढत असा आणि शेकड्यांनी लोक दुयेत झाल्यात. जपानात 2024 वर्षाच्या पहिल्याच 6 महिन्यात स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम STSS चे 1000 दुयेती मेळ्ळ्यात, जे फाटल्या वर्सा जपानात नोंद जाल्ल्या वट्ट दुयेती परस चढ आसात. हो रोग मुखेलपणान स्ट्रेप्टोकोकस पायोजन्स नावाच्या बॅक्टेरियाक लागून जाता. ताका साधारणपणान ग्रुप ए स्ट्रेप्टोकोकस GAS असे म्हणतात. STSS काय प्रकरणांनी जीवघेणी थारूक शकता. मार्चात जपानाच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इन्फेक्शन डिसीज या संस्थेत या दुयेसाक लागून 77 जणांक मरण आयला अशी माहिती दिल्या. या दुयेसाक लागून दुयेती काय दिसांनी मरण येऊक शकता अशी शिटकावणी संस्थेन दिल्या. अंदू स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम STSS दुयेसाच्या विक्रमी वाढ जाल्ल्या तरी हे फाटले कारण अजून कळूंक ना. आता आम्ही जाणून घेऊया स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम STSS म्हणल्या किते. स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम हो ग्रुप ए स्ट्रेप्टोकोकस बॅक्टेरिया रक्तात आणि टिश्यू खोल पातळ्या उपरांत जावपी खर दुयेस असे अमेरिकेच्या रोग नियंत्रण आणि प्रतिबंध केंद्र सेंटर फॉर डिसीज कंट्रोल CDCन सांगला. उक्ते जखम वा फोड, गोडेमूत आणि सोऱ्याचो वापर हे सगळे घटक STSS जावपाचो धोको वाढवूंक शकतात. 65 वर्सां वयर पिर्यायेच्या लोकांमदी हो रोग चढ प्रमाणात दिसून येता. स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम कुलकुल्याचो जोर, थंडी, स्नायूक दुखप, मळमळ आणि उलटी ही स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोमाची मुखेल लक्षणा असे CDCन सांगला. संसर्गाच्या 24 ते 48 वळा भितर ब्लड प्रेशर देंवता, उपरांत ऑर्गन फेलियर जाता आणि काळजाचे ठोके आणि श्वासोश्वास नेटान जाता असे CDCन सांगला. लक्षणां दिसल्या उपरांत बेगोबेग हॉस्पिटलात वचप गरजेचे, जय संसर्गाचे अँटीबायोटिक्स वखदा, शस्त्रक्रिया वा शिरेंतल्यान द्रव दिवप उपचार करू शकता. खोकली, शिंकप वा पयलींचीच संसर्ग जाल्ल्या मनशाच्या थेट संपर्कांतल्यान हो रोग पातळूंक शकता. STSS आडोवपा खातीर नेमान हात धुवप आणि खोकली आणि शिंकतना तोंड धांपप आणि नितळसाण सांबाळप गरजेचे आसा.